लगेच माहिती पडेल या सुगंधाने की काहीतरी बनतंय स्पेशल काहीतरी वेगळं. नमस्ते सर्वांना. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला ते शख्सियत दिसणार आहे का कोण व्यक्ती दिसणार आहेत ज्यांना बघायची खूप वाट बघावी लागते. त्यांना बोलवायला आपल्याला शहनाई वाजवायला लागेल आणि त्यांना आम्ही जाणून बुजून या पडद्याच्या पाठी थांबवलेलं आहे. ठीक आहे. तर दोन व्यक्तींनी आता काजल जेव्हा पिपाणी वाजवेल, कशी वाजवणार काजल तू? काजल जेव्हा या तुमच्या स्वागतासाठी पिपाणी वाजवलेली आहे. दर्शन द्यावे सर्वांना. कोण आहे ते व्यक्ती? दर्शन द्या. काय बाबा, काय पावडर लावता का आतमध्ये? तिकडे काय काय होते माहिती काय? तुझा आणि तुझा. हे कोण आहेत? दोन्ही बहिणींनी जरा समोर समोर यावे. ही आपली सर्वांची लाडकी ताई. खूप दिवसांनी आली ना. हो. काय आला ताई एवढे दिवस? कशाला कॅमेऱ्याच्या पाठी होता? असं बाबू झाली ना ताईला. मग कॉंग्रॅच्युलेट केलं, पण तुम्ही थँक्यू म्हणले की सर्वांना सबस्क्रायबरला आमच्या? नाही अजून थँक्यू. काय बाबू झाली ना? चांगली बाबू झाली आहे, मस्त बाबू झालेली आहे, एकदम टकाटक ताई सारखीच आहे. हा ताई सारखीच आमच्या. आज ताई आपल्या सर्वांसाठी खूप मस्त पैकी बिर्याणी बनवणार आहे ना. पण व्हेज. व्हेज श्रावण चालू आहे ना. श्रावण असतं तर वेगळी टाईपची बिर्याणी दिसली असते आम्हाला. नाही, मला बरोबर डाऊट वाटतं हे दोघांना सेम सेमच वाटतं. सेमच आहे. नाही, मला ही तुझ्यासारखी वाटते. है ना. बघूया जरा आता चौघ जण आम्ही एका फ्रेम मध्ये उभा राहतो बघा. चौघ हाय फ्रेम मध्ये. हे हाईट वाईज झालं ना हे. काजल मम्मी ताई तुझ्यापेक्षा हाईट मध्ये मोठी आहे का? हा जरा मोठी. जराशी मोठी आणि मी मम्मी बघा. मी तर अजून मोठी आहे. हे टेंगू. चला या कमी वेळासाठी या फ्रेम मध्ये तिन्ही लेडीजला आणणं माझ्यासाठी एक मोठा टास्क होता. ठीक आहे. आता ह्याच्यातले ना एक एक लेडीज गायब होत राहणार रेसिपी बनवताना. तो रिझन म्हणजे आमची बाबू. ठीक आहे. आता आपण रेसिपी बघूया. अजून ताई कशी आहे? बरी आहे. फॅमिली मेंबर्स बरे आहेत सर्व. जिजू बरे आहेत. जिजू टकाटक आहेत. हा एकदम सर्व फॅमिली मेंबर सर्व खुश. आम्ही पण खुश, आजूबाजूवाले खुश, सबस्क्रायबर खुश. ठीक आहे. आता आपण रेसिपी बघूया. रेसिपी बनवल्यानंतर आपण त्याची पार्टी करूया. बिर्याणी, व्हेजिटेबल बिर्याणी बघूया. झटपट रेसिपी म्हणते मी आज बनवते. ओके. बनव. आता इथे बघा ताई तुम्हाला बिर्याणी बनवून दाखवणार आहे आणि या बिर्याणीचं नाव आहे व्हेजिटेबल बिर्याणी. बरोबर. हा आपली घरगुती बिर्याणी करायची. तर इथे सर्वात आधी आपण पाणी घेतलेलं आहे. पाणी किती लागणार आहे आपल्याला? हे बॉईल करायचे आहेत ना. तेवढं घ्यायचं. तू 2 ग्लास घेतलेस ना तरी. आणि इकडे आपण 100 ग्राम गाजर घेतलेले आहेत कापून. सर्व एकत्रच बॉईल करायचे. किंवा 1 कप म्हणू शकता. इकडे आपण बटाटे टाकलेले आहेत. सेकंड फ्लावर टाकलेले आहेत. थर्ड आपल्याला जे आवडतात ना ते भाज्या घ्यायचे सर्व ना. हे बिर्याणी मध्ये हे मस्त लागतं खायला. फरसबी. हो. बिर्याणी मध्ये फरसबी आणि चायनीज मध्ये कांद्याची पात. ते 4 जराशी लागेल ना अजून पाणी लागेल. 4 भाज्या गेल्या. आणि सर्व बघा आम्ही 1-1 कप घेतलेले तिकडे आहे ना. किंवा 100 ग्राम तुम्ही म्हणू शकता. गॅस चालू केलेला आहे. हे पहिले बॉईल करायचे का? थोडंसं मीठ टाकायचं. थोडंसं मीठ. ताईला आम्ही कसं रेडी करून दिलेलं आहे बघा सर्व व्यवस्थित. थोडंसं मीठ टाकलेलं आहे आपण. पाणी बाद झालं ना तेवढं बॉईल व्हायला पाहिजे. आणि थोडीशी हळद. ओके. इकडे बघा 4 प्रकारच्या भाज्या गेलेल्या आहेत ना आपण त्याच्यात. हे बासमती राईस आहे तांदूळ. हे अर्धा तास भिजत ठेवलेले. ओके. पाणी काढून टाकते. आता ठेवलंय गॅसवर. थोडेसे तेजपत्ता आणि थोडं टाकते दालचिनी, तमालपत्र, आपलं इलायची टाकलेली आहे. आणि काय काय टाकतेस? टाकायचे सगळं. म्हणजे तात्पुरती आपण जरा बॉईल करताना टाकलं त्याच्यात. थोडं मीठ पण टाकते. थोडंसं चवीपुरतं काय असं नॉर्मली. हे 2 प्रोसेस पहिले करावे लागतील ना आपल्याला ॲक्च्युअल प्रोसेस स्टार्ट करायच्या अगोदर. आता हे सर्व बॉईल झाल्यानंतर थोडंसं तेल. आणि ते हिरवे मटर नाही टाकलेस तू? ते ह्याच्यात हे जरा झाले ना, शिजलेत ना, मग टाकेल मटर. कारण ते ना आधीच बॉईल जराशी असतात ना. बॉइल्ड आहेत ना ते. शिजायला टाइम नाही लागत. आणि समजा बॉइल्ड नसतील तर पहिलेच टाकायचे. ते कसं कोल्ड स्टोरेज मधले घेतलेत ना आपण. ते फ्रीज मधले, डीप फ्रीज मधले. तर आपले
थोडेसे बॉईल झालेत ना, हे बघ अशा केल्या म्हणजे गाजर तुटतायत बघ है ना. हां हे आपण हे टाकूया वाटाणे. हे आता थोड्या वेळ बॉईल करून घेऊ. अजून थोडे वेळ बॉईल ना. 2 मिनिटं. आणि हे बघा आता हे ह्यात हे जिरं आहे ना, शाळजिरा, हे थोडं टाकते त्याच्यात. शाजिरा आहे ना, तो वेगळा टाईपचा जिरा असतो. आणि सुगंध पण दिला. मम्मी कुठे आहे? मम्मी वरच्या रूम मध्ये. बाबूवर. बाबूला घेऊन ये जरा ना. आमच्या स्क्रीनवरती तुम्हाला सर्व लेडीज एका टायमावर नाही दिसणार, कारण बाबू बरोबर एक पाहिजे असते कोणतरी, है ना. मी इथे आले येऊन बाबू पण आहे. हां मग काजल होती, आता ते काजल खाली आली आहे. आणि इकडे 2 प्रोसेस ऑलमोस्ट झालेले आहेत ना. याला होईल थोड्या वेळाने. हे झालं बॉईल, आता ह्याला स्ट्रेन करून घेऊया आपण. ह्याला मॅरिनेट करून घ्यायचं आपल्याला. आता इथे बघा ताईने सर्व काढून घेतले आहे ना. हां आता ह्यात जरा आपल्याला साधं पाणी. साधं पाणी टाकून घ्यायचं. हे गरम असतं ना, हम्म. याला नॉर्मल व्हायला पाहिजे. याला थोडं राहू दे ना 2 मिनिटं. हो ओके. आणि इकडे आपलं बॉईल पण होतंय ना. भात पण आता आपला झालाय. भात झालाय ना आपला. पाणी काढून टाकते. 75-80% आपण करायचं ना. आणि आपण असं पाणी काढून घ्यायचं ना सर्व. हे सर्व नॉर्मल पाणी टाकते जरा, भात थंड. तांदळाचं पाणी काढलं आणि हा आपण हा साधा पाणी टाकलंय ना ते, म्हणजे भात कसा असं सुट्टा सुट्टा होईल ना. आपण इकडे तेल घेतलं ना आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. हां तर हे मॅरिनेट करून घ्या तोपर्यंत. हे आता हे टाकते आता जरा. जे गरम मसाले आपण घेतलेत ना सर्व खडे मसाले सर्व तेलामध्ये टाकलेले आहेत ना आपण. हां त्यात काय जिरा, दालचिनी, तेजपत्ता, लवंग, चक्री फूल, दगडफूल, लवंग आहे ना. लवंग, काळी मिरी सर्व आहे. ते होत आहे तोपर्यंत. आणि ह्याच्यात आपल्याला काय काय टाकायचं आहे? हे बिर्याणी मसाला. बिर्याणी मसाला सर्वात आधी टाकलेला आहे आपण. ओके. थोडंसं लाल हे काश्मीरी आहे ना, रेड चिली काश्मीरी पावडर रेड चिली पावडर टाकलेली आहे. थोडीशी टाकली त्याच्यात. आणि आपला घरातला लाल मसाला पण टाकायचा. म्हणजे आपलं थोडंसं ह्याच्यात आहे ना मॅरिनेट, जसं आपण नॉनव्हेज मॅरिनेट करतो तसंच ना हे प्रोसेस आहे ती. घरातला लाल मसाला टाकलेला आहे. दही. दही ओके बरोबर, मॅरिनेटला दही लागेल. कांदा टाकते. ओके म्हणजे दोन्ही स्टेप आपण एक एक करतोय. इकडे कांदा आपण चिरून घेतलेला चांगला ना. आणि ह्याला आहे ना मस्त गोल्डन ब्राऊन करून घेऊया. थोडीशी शहाजीरा आपण बघा. या प्रोसेसमध्ये आपण शहाजीरा वापरलाय ना थोडासा, ह्याच्यात आणि ह्याच्यात वापरलाय ना. टाकलेलं जरा. आणि ह्याच्यात आपण नॉर्मल जिरा टाकलेला आहे. जिरा टाकलाय. आता हे जोपर्यंत हे कांदा, टोमॅटो हे सर्व फ्राय होईपर्यंत हे ठेवायचं मॅरिनेशन. म्हणजे 10-15 मिनिटं ते मॅरिनेट होणार आहे ते. कारण कांद्याला टाइम लागेल ना. कांदा मस्त झालाय गोल्डन ब्राऊन ना. मिरच्या टाकते. मिरच्या टाकले ना आपण. मिरच्यामधून चिरलेले आहेत ना ते जरा. आणि ह्याच्यानंतर मी सांगू काय टाकणार आहे, टोमॅटो. टोमॅटो पण आपल्याला नरम करून घ्यायचा ना. ऑइल सेपरेट झालं ते. हां त्यानंतर आपण टाकणार आहे आलं लसणाची पेस्ट. आता इकडे बघा आलं लसणाची पेस्ट आपण चांगली फ्राय करून घेतलेली आहे. आता आपण त्याच्यात टाकतो हळद, मसाला. आता सर्व मसाले टाकून घ्यायचे. हे आपला घरगुती मसाला जो तिखट असतो आपल्या हिशोबाप्रमाणे असतो. पण टाकलेलं आहे. हां त्याच्यात मॅरिनेटमध्ये पण आपण टाकलेलं आहे. त्यानंतर आपण काश्मीरी रेड चिली पावडर जी आहे ती आपण टाकलेली आहे. आणि गरम मसाला बोलतो सॉरी, बिर्याणी मसाला टाकायचा आहे मला. टाकते मी तेलात टाकते थोडंसं. ओके. आता हे भाज्या पण ह्याच्यातच टाकायच्या सगळ्या. हां ना. आता सुगंध आला बघ त्याला एकदम चांगला आहे ना. हो लगेच माहिती पडेल या सुगंधाने की काहीतरी बनत आहे स्पेशल काहीतरी वेगळं. चला तिकडे जे मॅरिनेट झालं जेवढ्या टायमासाठी ते सर्व भाज्या आपल्याला याच्यात टाकायच्या आहेत ना. अरे भाजी टाकते सर्व मॅरिनेट. भाजी पण किती झाली ना बिर्याणीमध्ये. भाजी मेन पाहिजे. म्हणतो व्हेजिटेबल बिर्याणी आहे ना. पनीर जास्त टाकून चांगला. थोडंसं हे लिंबू ज्यूस आहे 1 चमचा आहे ना. जर खट्टा मिठा टेस्ट केलं तर. आता कधी आपली बिर्याणी बनते. अजून टाईम अजून यान टाकायचे. हे काय टाकलं आपण, कोथिंबीर आणि पुदिना टाकायचे. म्हणजे सर्व साहित्य आपण टाकलेले आहे ह्याच्यामध्ये ना. मस्त हिरवगार. आणि आमच्या इकडे बिर्याणीला कलर यायच्या अगोदर ताटाला कलर आलेला आहे.
इथं ऑलमोस्ट भाजी बॉइल्ड आहे ना, म्हणजे जास्त वेळ नाही लागणार ह्याला ना. थोडंसं तरी राहू दे जरा भाजी त्याच्यावर. ह्याला हे सगळं जरा लागलेलं आहे ना. तर व्हेजिटेबल स्टॉक आहे आपला ना, तेच घेतलं ना आपण. आणि या बिर्याणीला चव देणारी वस्तू जात आहे ती म्हणजे आपली मीठ, चवीपुरती आहे ना. बघू शकता आपल्या बिर्याणीचा मेन इन्ग्रेडियंट. आणि त्यात फक्त भात जाणार आहे वरती लेअरिंग मध्ये आहे ना. हा आता लेअरिंग करूया. झालं ऑलमोस्ट आता ते रेडी. भात जो आपला आता इकडे बघा जो 80% आपला झालेला आहे है ना. झालंय ना. आता इकडे आपली बघा ऑलमोस्ट ग्रेव्ही झाली आहे, ती झालेली आहे. साईडला थोडी काढून घेते हे मला खायला. बिर्याणीला. बिर्याणीची ग्रेव्ही अशी साईडला, कारण आपण लेअरच करणार आहे त्याचे आपण फर्स्ट काढलेलं आहे बघा. ह्याच्यात लेअर करणार आहे ना आपण. ह्याच्यातच करूया ना, दुसरी करतो कशाला. आता इकडे बघा आम्ही सगळं लेअर करून घेतो. सर्वात आधी पहिली भाजी आहे ना, पहिले बॉटममध्ये सर्व भाज्या, त्याच्यावर आता भात टाकत चालले सर्व. भात स्प्रेड करायचा आपल्याला. वा वा, तुम्हाला खरं सांगतो या भाजीची एकदम सुगंध एकदम मस्त येते. आता इकडे भाजी, भात, तर परत भाजी आहे ना. हे सेकंड आपली लेअर ना, भाजीची सेकंड लेअर. आता त्यानंतर भाताची सेकंड लेअर. मग आपल्याला हे कधी टाकायचं आहे? सॅफ्रॉन मिल्क, केसर. आपण दुधामध्ये केसर टाकलेलं आहे ना ते. हो जरा भाताला कलर येईल ना मस्त. थोडं थोडं लेअर मध्ये टाकत जायचा. हे पूर्ण टाकतेस ना आता? नाही पूर्ण नाही, अजून लेअर. म्हणजे बापरे, तिसरी किती लेअरची भाजी लेअर बनवतेस? जेवढी होईल तेवढी करायची. भात पण आहे ना आपला अजून. म्हणजे बघा इकडे ताईला लेअर करायचं पण कंटाळा नाही ना, तर लास्टला कंटाळा येतो लेअर करायचा ताई है ना. नाही उलट मजा येते अशी. तुला मजा येते का? टावर बनवत जायचं टावर. आता बरोबर राहिला पाहिजे ना. दोन मध्ये डिवाइड होईल बघ. आणि ताई तू पण येणार आहे ना आपल्या टॉवर मध्ये आता नवीन? हा मग बाबीला घेऊ ना. कालच्या व्हिडिओ दाखवला ना आपण टॉवर मस्त. त्या टॉवर मध्ये ताईला पण नेणार आहे बाबू सोबत. हा असं पण करून घ्यायचं आहे ना. आणि हे झालं आपलं भाताचा लास्ट लेअर. चला माझा हात पण लागलेला आहे जरासा. वा वा वा, हे दिसली का केस? हे केसर सर्व अडकले इकडेच. कोथिंबीर पुदिना जरा वरना टाकूया. कोथमीर पुदिनाचं तुम्ही सर्व काय टाकू शकताय ना. वा वा, असं जरा हिरवं का येल्लो ग्रीन किती मस्त वाटतंय ना. आता ह्याच्यावरती आपण हात धुवून टाकणार आहे काय? आपल्या नाजूक बिर्याणीला साजूक तूप टाकणार आहे. टाकू ना. हा वा वा वा, हे बघा साजूक तूप गेलेलं आहे आपल्या नाजूक बिर्याणीमध्ये. आणि हे थोडंसं पाणी आहे ना स्टॉकचं पाणी पण आपण, ते जरा म्हणजे कसं जरा ओलावा येईल ना सर्व तिला. सर्व साईडने जरा टाकून घेऊया. बघा मी बनवलं होतं ना की हे आपण यूज करणार आहे. तेवढी त्याला जी चव आहे ना, चिटकणार नाही, करपणार नाही. हो. आता हे असं झालेलं ना, हे अजून आपल्याला गॅसवरती ठेवायचं आहे ना. अरे आलेली आहे कोण? व्हिडिओची शान आणि जान. हे शान आणि हे जान. अरे दिलू बघ. अरे आमची दिलू आणि मला सुगंध आला वरती. आमची दिलू आणि एकच पिल्लू. हे बघा लाजते ती बाबी. तिला असं पकडले ना तो ती लाजते. सुगंध आला वरती. आमची 7 किलोची दिलू, 7 किलोची दिलू WWF मध्ये जाणार आहे. मी आता ठेवते जरा ह्याच्यावर. मी ऑलमोस्ट झाली आहे. आता फक्त गॅसवर ठेवून आपल्याला हे करायचं आहे. ह्यावर पाणी ठेव. हा पाणी ठेवायचं. पाणी ठेवतो. पाणी ठेवल्याने कसं काय होतं सांग? म्हणजे वरून पाणी तापलं ना, मग ते पाण्याची गरम वाफ खाली लागते. झालं तिचं. तिला फक्त 2 मिनिटं उचलून घ्यायचा. चालली ती. नाही वरती आहे ना, मला सुगंध आला म्हणून मी खाली आली. आणि वरती आता काजल गेलेली आहे. हा बाबू जवळ. काजल आणि भाई वरती गेलेले आहेत. हा ओके. आता आपण बाहेर बिर्याणी पार्टी करूया. आता इकडे बघा मम्मी आल्यावरती बघा काय करायचं. आपल्या आई वडिलांना आपण असं रोज आठवणीने काहीतरी हेल्दी फूड खायला द्यायचं. आणि मम्मीला लय आवडतं नाही खायला. संपला आता. संपला ना. बघा तुम्हाला दाखवतो बघा. गेले बघा. हे बघा पूर्ण खाली झालंय पूर्ण बघा. खाली झाला. आता फक्त बाहेरचा चाटून खायचं आपल्याला. आहे ना, माझ्यासाठी तेव्हा मागवलेला. म्हणजे ताई जेव्हा पहिली आली होती ना, बाबू नाही झालेला तेव्हा तो डब्बा ताई तो खाऊनच विसरली. आमच्या हातात मिळाला की आम्ही खाऊन हा टाकतो. थोडासा राहिला होता आणि ताई विसरून गेली डबा इकडे. काजल मी त्यासाठी मम्मी. पण चांगलं आहे. हा त्या निमित्त त्या रिझन साठी. हा म्हणजे दोघांनी खायचं. हा दोघांनी ना. हजबंड वाईफ दोघांनी. ओके. इथे राहिलेला आम्ही सगळीच खातो आहे.
तिथे आम्ही आणलेली आहे ताईने बनवलेली खास व्हेजिटेबल बिर्याणी. आणि बघा त्याच्या खाली आम्ही पुट्टे ठेवलेले आहेत हा. चला उद्घाटन करूया. चला आपण बसून घेऊया पहिला. बिर्याणी लवर्सनी बसून घ्यावं सर्वांनी. वा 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 वा. ते आता ढवल्याची गरज नाही कारण लेअर लावलेले आहेत ताईने. डायरेक्टली होतं डायरेक्ट टाक. कारण ताईने ऑलरेडी लेअर लावलेले आहेत. लावलेले आहे ना. बघा कसे मस्त वाटते बघा आता. फलफलीत एकदम. अरे वा. ही बरोबर मग 1 किलो तरी झाली असेल ना. हा. अर्धा किलोचा आपला भातच होता आहे ना. 1-1.5 किलो असेल वाटते है ना. ओके सर्वांची ताटं पण रेडी. असू दे पण सर्वांना पुरून उरू दे. हा पुरणार आणि उरणार पण बघ. आणि संपणार मला वाटतं मम्मी ती. है ना. पोट भरणार सर्वांचं आणि संपणार ना काजल. ओके हे तुमच्या सर्वांचं ताट जो मी खाणार आहे. चला इकडे बघा 5 ताट वाढलेले आहेत. आता मी ताईचं ताट वरती नेतोय पण सर्वांनी अगोदर टेस्ट करा म्हणजे मी ताईला मेसेज देतो कसं झालंय ते. काजलनी खाल्लेलं आहे. आता मम्मी खाणार. कसं आहे चांगलं आहे? छान. मम्मी तर भाजीपाला त्याच्यात जास्त आहे ना सर्व. भाज्या बघा किती असे पाहिजे म्हणजे असं भाजी दिसली पाहिजे व्हेजिटेबल बिर्याणीमध्ये आहे ना. आणि तुम्हाला आमच्या बाबूचा वरती आवाज येतच असेल ना. तर तुम्हाला पण रेसिपी कशी वाटली आम्हाला नक्की सांगा. सुगंधाने एकदम छान वाटते. तुम्ही पण अशी रेसिपी बनवाय ना. आता मी ताईचा ताट घेऊन वरती जातो. ताईला सांगतो की आवडलं सर्वांना. भाई चांगली आहे. तर व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओला शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन वाजवा. बाय बाय. बाय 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 बाय.